हॅलो फ्रेंड्स, आज आपण रोटेशनल डायनॅमिक्समध्ये पुढचा पॉईंट चालू करणार आहोत. पॉईंटचं नाव आहे मास टाईड टू ए रॉड. प्रिव्हियस लेक्चरमध्ये आपण काय पाहिलं होतं? मास टाईड टू ए स्ट्रिंग हा पॉईंट आपण प्रिव्हियस लेक्चरमध्ये कव्हर केला होता. ओके, हे थोडासा रिकॉल करूया आपण. ह्या पॉईंटमध्ये आपण काय बघितलं होतं? तर आपण एक स्ट्रिंग घेतली होती. So this is the string having length L. This is the bob and which is performing vertical circular motion. This is the center. This is the length of the string which is called as a radius of a circle. This is the lowermost position. This is the horizontal position or त्याला आपण म्हणणार midway position. And this is topmost position or highest position. H means highest, midway or horizontal position, and L is the lowest position. And this is the case mass tied to a rod. So आता string ऐवजी आपल्याला काय घ्यावं लागेल? rod. This is the rod. This is the bob attached to one end of a rod, and this bob performing vertical circular motion. Again, this is the length of a rod, center of a circle, length of a rod, again radius. This is lowermost position, midway position, and highest or topmost position. ही स्ट्रिंग आहे आणि हा काय तर रॉड आहे. पहिल्यांदा स्ट्रिंग आणि रॉड ह्या दोन केसेसमध्ये आपण डिफरन्स बघूया. डिफरन्स सुद्धा आपण लास्ट लेक्चरमध्ये बघितला होता. आपण काय सांगितलं होतं? स्ट्रिंगच्या केसमध्ये टॉपला स्पीड कधीही झिरो होऊ शकत नाही. आपण काय सांगितलं होतं? इन केस ऑफ स्ट्रिंग किंवा मास टाईड टू ए स्ट्रिंग, व्हेलॉसिटी ॲट टॉप पोझिशन cannot be zero, but tension may be zero. ही जर आपण स्ट्रिंग घेतली आणि या स्ट्रिंगला आपण खाली काय अटॅच केलाय तर मास किंवा बॉब अटॅच केलाय. ओके, आणि ह्याला जर तुम्ही काय केलं, लोवेस्ट पोझिशनला व्हेलॉसिटी प्रोव्हाइड केली. ओके, आता हा कुठं जाणार तर टॉपला जाणार. पण टॉपला व्हेलॉसिटी झिरो नाही झाली पाहिजे. velocity at top position cannot be zero in case of string. का? जर टॉपला व्हेलॉसिटी झिरो झाली, समजा तुम्ही इथून ह्याला असं पाठवला वर आणि तो वर पोहोचला आणि टॉपला व्हेलॉसिटी झिरो झाली, तर इथं स्टॉप होणार आणि तो पण असं खाली येणार आणि स्ट्रिंग काय होणार? स्लॅक होणार. म्हणजे तो व्हर्टिकल सर्कल कंप्लीट करू शकत नाही. म्हणजे मिनिमम काहीतरी टॉपला व्हेलॉसिटी पाहिजे हायेस्ट पोझिशनला, तरच तो व्हर्टिकल सर्कल कंप्लीट करू शकतो. पण हायेस्ट पोझिशनला टेन्शन जर झिरो झालं तर चालू शकतं, पण व्हेलॉसिटी झिरो झालेली चालणार नाही. ओके, इथं उलट असणार आहे. रॉडच्या केसमध्ये आपण काय म्हणणार? व्हेलॉसिटी ॲट टॉप पोझिशन, velocity at top position can be zero, but tension cannot be zero. आता आपण रॉडच्या केसमध्ये बघा. समजा हा रॉड आहे, बघा दिस इज द रॉड, आणि हा रॉडच्या खाली हा बॉब आहे आणि त्याला तुम्ही लोवेस्ट पॉईंटला अशी व्हेलॉसिटी प्रोव्हाइड केली की जेणेकरून तो कुठं पोचला? टॉपला पोचला. पण टॉपला पोचल्यानंतर ह्या बॉबची व्हेलॉसिटी झिरो झाली तर चालेल. व्हेलॉसिटी ॲट टॉप पोझिशन कॅन बी झिरो. का चालेल? बघा, तो ज्यावेळी असा टॉपला पोहोचेल आणि व्हेलॉसिटी समजा झिरो झाली, व्हेलॉसिटी काय झाली? झिरो झाली टॉप पोझिशनला, तरी सुद्धा तो असं काय करणार? व्हर्टिकल सर्कल कंप्लीट करणार. लक्षात येते का? पण स्ट्रिंगच्या केसमध्ये असं होतंय का? स्ट्रिंगच्या केसमध्ये टॉपला व्हेलॉसिटी झिरो झाली तर स्ट्रिंग स्लॅक होते आणि तो असा खाली येतो, म्हणजे व्हर्टिकल सर्कल कंप्लीट करू शकत नाही. लक्षात आलं? म्हणजे आपण काय म्हणू शकतो? रॉडच्या केसमध्ये VH ची व्हॅल्यू झिरो असेल तर चालतंय. कमीत कमी किती पाहिजे? झिरो. हां, त्यापेक्षा जास्त असेल तर सुद्धा चालणार आहे. ओके, बट टेन्शन कॅनॉट बी झिरो. टेन्शन तर झिरोच होऊ शकत नाही, कारण हा रॉड आहे ना. रॉड कसा असतो? रिजिड असतो. त्यामुळं इथं टेन्शन झिरो होणार नाही. पण स्ट्रिंगमध्ये टेन्शन झिरो होऊ शकतं. मग तुम्हाला आठवत असेल आपण हायेस्ट पोझिशनला टेन्शन झिरो घेतलं होतं प्रिव्हियस लेक्चरमध्ये, तुम्हाला आठवत असेल. व्ही मिनिमम फाइंड आउट करताना टेन्शन किती घेतलं होतं? हायेस्ट पोझिशनला झिरो घेतलं होतं. पण इथं टेन्शन झिरो घेऊ शकत नाही, कारण रॉड हा रिजिड असतो. पण हायेस्टला व्हेलॉसिटी आपण मिनिमम झिरो घेऊ शकतो. काही फरक पडणार नाही. जरी व्हेलॉसिटी झिरो झाली तर हा व्हर्टिकल सर्कल कंप्लीट करेल. ओके.
दुसरं काय सांगू शकतो आपण, स्ट्रिंग बिकम्स स्लॅक, स्ट्रिंग स्लॅक होऊ शकते, रॉड कॅनॉट बिकम्स स्लॅक, रॉड स्लॅक होऊ शकत नाही. अजून एक आपण डिफरन्स सांगू शकतो की टेन्शनची डायरेक्शन, आता तुम्ही जर बघितलं तर स्ट्रिंगच्या केसमध्ये टेन्शन कुठं असणार आहे नेहमी, तर अलॉंग द स्ट्रिंग अँड टुवर्ड्स द सेंटर. दिस इज द TL, टेन्शन ॲट लोवेस्ट पॉईंट. दिस इज TM, टेन्शन ॲट हॉरिझॉन्टल ऑर मिडवे पॉईंट. अँड दिस इज द TH, टेन्शन ॲट हायेस्ट ऑर टॉप मोस्ट पॉईंट. बघा टेन्शन प्रत्येक पॉईंट डिफरंट असणार आहे. हे सुद्धा झालेलं आहे आपलं. तिन्ही पॉईंटचं टेन्शन आपण फाइंड आउट केलं होतं, तिन्ही पॉईंटची व्हेलॉसिटी सुद्धा आपण फाइंड आउट केली होती, आपण बघणार आहे. म्हणजे इथं आपण काय सांगू शकतो, टेन्शनची डायरेक्शन नेहमी फिक्स असते. का फिक्स असते ते थोडक्यात बघूया. ही जर आपण स्ट्रिंग घेतली, आता कुठली पोझिशन आहे, लोवेस्ट. मग ह्या बॉबवरती एक फोर्स ऍक्ट होतोय, कुठला, स्वतःचं वेट म्हणजे ग्रॅव्हिटेशनल फोर्स, आणि जो कुठं आहे, डाऊनवर्ड डायरेक्शनला. मग ह्या स्ट्रिंगवरती फोर्स कुठं आहे, इन डाऊनवर्ड डायरेक्शन. मग फोर्स डाऊनवर्ड डायरेक्शन असेल तर ही स्ट्रिंग काय करणार आहे, ह्या बॉबला पुल करणार आहे. कुठं, वरती काय करणार आहे, पुल करणार आहे. म्हणजे आपण काय म्हणणार, फोर्स डाऊनवर्ड असेल तर स्ट्रिंग कुठं पुल करणार आहे, अपवर्ड. सो टेन्शन कुठं असणार आहे, अपवर्ड, कारण फोर्स कुठं आहे, डाऊनवर्ड. म्हणजे आपण म्हणणार आहे स्ट्रिंगच्या केसमध्ये टेन्शन हे फोर्सच्या अपोजिट असतं, कारण स्ट्रिंग ह्याला काय करणार आहे, पुल करणार आहे, अशी वरती खेचणार आहे. पण आता जर मी काय केलं, ह्या बॉबवरती फोर्स मी आता कसा अप्लाय करतो बघा, ह्या बॉबवरती फोर्स मी अपवर्ड डायरेक्शनला अप्लाय केला, तर आपल्या नियमानुसार टेन्शन कसं पाहिजे, तर फोर्सच्या अपोजिट. मग टेन्शन कुठं आलं पाहिजे, खाली आलं पाहिजे. कारण बघा सुरुवातीला इथं फोर्स कुठं होता, डाऊनवर्ड. सो टेन्शन कुठं होतं, अपवर्ड. आता फोर्स मी कुठं अप्लाय केला, अपवर्ड, तर टेन्शन कुठं आलं पाहिजे, डाऊनवर्ड. पण ह्या स्ट्रिंगच्या केसमध्ये हे पॉसिबल नाही. का पॉसिबल नाही, कारण ज्यावेळी तुम्ही फोर्स वरती अप्लाय करता त्यावेळी स्ट्रिंग ह्या बॉबला पुश करू शकत नाही, कारण स्ट्रिंग काय होते, स्लॅक होते. म्हणजे आपण काय म्हणू शकतो, स्ट्रिंग ऑलवेज पुल, स्ट्रिंग ऑलवेज पुल. स्ट्रिंग नेहमी काय करते, पुल करते. बघा वेट कुठं आहे, फोर्स कुठं आहे, डाऊनवर्ड. तो स्ट्रिंग काय करणार, ह्या बॉबला वरती काय करणार, पुल करणार. सो दिस इज द डायरेक्शन ऑफ टेन्शन. लक्षात आलं, ओके. त्यामुळे आपण सांगू शकतो की समजा ही जी टेन्शनची डायरेक्शन आहे, कुठं, टुवर्ड्स द सेंटर अलॉंग द रॅडियस, ती डायरेक्शन जर आपण पॉझिटिव्ह मानली, ही डायरेक्शन पॉझिटिव्ह मानू, ही डायरेक्शन निगेटिव्ह मानू, तर तुम्हाला समजते प्रत्येक केसमध्ये टेन्शन कसं आहे, पॉझिटिव्ह आहे. आणि टॉपला तर टेन्शन आपण किती घेतलं होतं, 0 घेतलं होतं. त्यामुळे स्ट्रिंगच्या केसमध्ये आपण काय सांगू शकतो, टेन्शन इज ऑलवेज इक्वल टू ऑर ग्रेटर दॅन 0. एक तर टेन्शन किती असेल, 0 असेल किंवा 0पेक्षा जास्त म्हणजे पॉझिटिव्ह असेल. टेन्शन कधीही निगेटिव्ह नसणार आहे. इन केस ऑफ स्ट्रिंग टेन्शन कॅन नॉट बी निगेटिव्ह. आता रॉडच्या केसमध्ये बघूया. आता हा रॉड आहे, ओके. आता काय करणार मी, इथं बॉब कनेक्ट केला आहे, बरोबर. हा बॉब कुठं फोर्स अप्लाय करणार आहे, वेट कुठं असणार आहे, डाऊनवर्ड. त्यामुळे रॉड ह्याला काय करणार, वरती पुल करणार आहे. ओके, सो टेन्शन कुठं आलं, वरती आलं. सो रॉड काय करू शकतो, पुल करू शकतो. पण मी जर काय केलं, ह्या मासला, ह्या बॉबला, हा जो बॉब आहे, ह्या बॉबला मी वरती पुश केलं, वरती फोर्स अप्लाय केला, तर रॉड काय करणार, ह्या मासवरती खाली फोर्स अप्लाय करणार. म्हणजे टेन्शन कुठं आलं, डाऊनवर्ड. रॉड डाऊनवर्ड डायरेक्शनला फोर्स अप्लाय करू शकतो, म्हणजे पुश करू शकतो. का करू शकतो, कारण रॉड हा रिजिड असतो. म्हणजे आपण काय म्हणू शकतो, रॉडच्या केसमध्ये रॉड काय करणार, पुल सुद्धा करणार आणि काय करणार, पुश सुद्धा करणार. म्हणजे टेन्शन कसं असणार आहे, अलॉंग द रॅडियस टुवर्ड द सेंटर पण असणार आहे आणि अवे फ्रॉम द सेंटर पण असणार आहे. म्हणजे टेन्शन कसं असणार आहे, पॉझिटिव्ह म्हणजे असं वरती. टेन्शन कसं असणार आहे, निगेटिव्ह म्हणजे असं असणार आहे, अवे फ्रॉम द सेंटर. आणि मे बी काय असणार आहे, 0. पण ह्या केसमध्ये काय असणार आहे, टेन्शन एक तर 0 असणार आहे किंवा एक तर टेन्शन पॉझिटिव्ह असणार आहे. दोनच केस स्ट्रिंगच्या केसमध्ये. पण रॉडच्या केसमध्ये 3 केस असणार आहेत. एक तर टेन्शन पॉझिटिव्ह असेल, निगेटिव्ह असेल किंवा 0 असेल. ओके, म्हणजे मला वाटतं तुम्हाला दोन्ही केसमधला डिफरन्स समजला असेल. आता आपण प्रिव्हियस लेक्चरमध्ये ह्या तिन्ही पोझिशनला स्पीड फाइंड आउट केलं होतं, मिनिमम स्पीड. बघा मिनिमम स्पीड. सो दिस इज द VL minimum, this is VM minimum, and this is VH minimum. Velocity at lowest position, midway position and highest position. ते मी इथं लिहून घेतो. Mass tied to a string. VL मिनिमम आठवा किती आलं होतं, √5 RG. किती आलं होतं, √5 RG.
मिनिमम व्हेलॉसिटी लोवेस्ट पोझिशनला किती ठेवावी लागेल, √5 rg. म्हणजे एवढी व्हेलॉसिटी जर मिनिमम पोझिशनला असेल √5 rg, तरच हा बॉब कुठंपर्यंत पोहोचू शकतो, टॉप मोस्ट पोझिशनपर्यंत पोहोचू शकतो. आणि एकदा तो टॉपला पोहोचला की तो काय करणार, व्हर्टिकल सर्कल कंप्लीट करणार. व्हेलॉसिटी ॲट हॉरिझॉन्टल पोझिशन, किंवा त्याला तुम्ही काय म्हणू शकता, मिडवे पोझिशन. दिस इज हॉरिझॉन्टल ऑर मिडवे पोझिशन. तिथं मिनिमम व्हेलॉसिटी किती होती, √3 rg. व्हेलॉसिटी ॲट टॉप मोस्ट ऑर हायेस्ट पोझिशन जी किती आली होती, √rg. ओके. नंतर हे सगळं स्ट्रिंगच्या केसमध्ये आपण बघतोय. नंतर आपण काय केलं होतं, ह्या तिन्ही पोझिशनचं काय फाइंड आउट केलं होतं, टेन्शन. आणि ते टेन्शन फाइंड आउट करण्यासाठी आपण एक फॉर्म्युला वापरला होता, T = 3mg 1 + cos θ. याचं प्रूफ लास्ट लेक्चरमध्ये आहे, जे तुम्ही पाहू शकता. ठीक आहे. लोवेस्ट पोझिशनला थिटा किती असेल बघा तुम्ही. पहिल्यांदा एनी पोझिशनसाठी दिस इज द टेन्शन ॲट एनी पोझिशन, दॅट इज P. ही आपण P पोझिशन घेतली होती आणि ह्या ठिकाणी आपण काय काढलं होतं, टेन्शन म्हणजे TP काढला होता. आणि हा अँगल किती घेतला होता आपण, थिटा. आणि TP किती आला होता, टेन्शन ॲट एनी पॉईंट 3mg ब्रॅकेटमध्ये 1 + cos θ. मग टेन्शन ॲट लोवेस्ट पोझिशन किती येईल, म्हणजे स्ट्रिंग अशी येणार, म्हणजे हा थिटा किती झाला, 0. ओके. मग cos 0 किती असणार आहे, 1 + 1 2 2 × 3 6. सो टेन्शन ॲट लोवेस्ट पोझिशन 6 mg. नंतर टेन्शन ॲट मिडवे पोझिशन, म्हणजे ही स्ट्रिंग अशी जाणार, म्हणजे हा अँगल किती झाला, थिटा 90. सो cos 90 0. सो 3mg × 1 3mg. सो टेन्शन ॲट हॉरिझॉन्टल ऑर मिडवे पोझिशन 3mg. अँड लास्ट टेन्शन ॲट हायेस्ट पोझिशन, म्हणजे ही स्ट्रिंग अशी जाईल बघा, स्ट्रिंग अशी जाणार. म्हणजे हा अँगल किती होईल, हा टोटल अँगल 180. पुट इन दिस इक्वेशन. सो cos 180 -1. So 1 - 1 0 0 × 3mg 0. So tension at highest position 0. लक्षात आलं. लास्ट म्हणजे टेन्शन जास्त कुठं आहे, लोवेस्ट पोझिशनला, आणि कमी कुठं आहे, हायेस्ट पोझिशनला, जे 0 आहे. नंतर आपण काय केलं होतं, टेन्शन ॲट लोवेस्ट पोझिशन आणि टेन्शन ॲट हायेस्ट पोझिशन यांचा काय काढलं होतं, डिफरन्स. सो TL - TH दॅट इज 6mg - 0. That is 6 mg. Tension at lowest position minus tension at midway position, that is horizontal position, that is difference between tension at lowest position and midway position, that is TL - TM 6 mg - 3 mg. किती आहे ना, 3 mg. and last TM - TH म्हणजे tension at midway position minus tension at highest position, sorry, TM - TH. ओके. टेन्शन ॲट मिडवे पोझिशन मायनस टेन्शन ॲट हायेस्ट पोझिशन, म्हणजे TM - TH 3mg - 0 3mg. म्हणजे ह्या हायेस्ट आणि लोवेस्ट पॉईंटमध्ये जे टेन्शन आहे त्यांचा डिफरन्स किती आहे, 6 mg. ह्या दोन पॉईंटमधल्या टेन्शनचा डिफरन्स 3 mg आणि ह्या दोन पॉईंटमधल्या टेन्शनचा डिफरन्स सुद्धा 3 mg. आता हे एवढं कॅल्क्युलेशन जे आपण केलेलं आहे लास्ट लेक्चरमध्ये, ते कॅल्क्युलेशन आता आपण कुणासाठी करायचं आहे, रॉडसाठी करायचं आहे. ओके. रॉडसाठी महत्त्वाची कंडिशन जी तुम्हाला पुढे जाऊन लागणार आहे की हायेस्ट पॉईंटला त्या बॉबची व्हेलॉसिटी 0 होऊ शकते. व्हेलॉसिटी ॲट हायेस्ट पोझिशन इज इक्वल टू 0 बट टेन्शन कॅनॉट बी 0. ही लक्षात ठेवा कंडिशन. आता आपण रॉडची केस बघूया. mass tied to a rod. This is the rod having length L, which is radius of a circle. This is the center and this is the bob having mass M. Okay, this is the lowest position. Again this is rod, this is midway किंवा ज्याला तुम्ही काय म्हणू शकता हॉरिझॉन्टल पोझिशन, अँड दिस इज टॉप मोस्ट और हायेस्ट पोझिशन. नाव तुम्ही काही देऊ शकता.
हे समजलं. पहिल्यांदा आपण कुठल्या पोझिशनला जाऊया, टॉप मोस्ट और हायेस्ट पोझिशन. ओके, टार्गेट आपलं समजलं. जे स्ट्रिंगच्या केसमध्ये आपण तिन्ही पोझिशनला व्हेलॉसिटी आणि तिन्ही पोझिशनला काय फाइंड आउट केलं होतं, टेन्शन, नंतर टेन्शनचा डिफरन्स. रॉडमध्ये पण तेच करायचं आहे. पहिल्यांदा आपण काय काढूया, तिन्ही पोझिशनच्या काय काढूया, व्हेलॉसिटी ऑफ द बॉब. लोवेस्टला व्हेलॉसिटी कशी असणार, टेंजेंट, दॅट इज दिस इज VL, दिस इज VM and this is VH. ओके, आपण थोड्या वेळापूर्वी हे प्रूव्ह केलं होतं की हायेस्ट पॉईंटला व्हेलॉसिटी 0 असेल तरी सुद्धा तो काय करू शकतो, व्हर्टिकल सर्कल कंप्लीट करू शकतो. लाईक दिस. इथे व्हेलॉसिटी काय झाली, 0 झाली तरी सुद्धा तो असा खाली येऊ शकतो, म्हणजे व्हर्टिकल सर्कल काय झाला, कंप्लीट झाला. सो वी कॅन से दॅट मिनिमम व्हेलॉसिटी ॲट हायेस्ट पोझिशन इज 0. सो आपल्याला VH मिनिमम मिळाला. ओके, जसा इथं VH मिनिमम स्ट्रिंगमध्ये मिळाला होता तसा VH मिनिमम रॉडच्या केसमध्ये मिळाला होता. नंतर इथं जर विचार तुम्ही केला, आणखी एक आपण सांगितलं होतं रॉडच्या केसमध्ये की टेन्शन रॉडमध्ये एकतर पॉझिटिव्ह असू शकतं, निगेटिव्ह असू शकतं किंवा 0 असू शकतं. पॉझिटिव्ह म्हणजे अलॉंग द रॅडियस टुवर्ड द सेंटर, निगेटिव्ह म्हणजे अलॉंग द रॅडियस अवे फ्रॉम द टेन्शन. ओके, तर आपण असं मानूया की हायेस्ट पोझिशनला हा जो रॉड आहे, मानूया आपण की ह्या रॉडमध्ये टेन्शन कुठं आहे, डाऊनवर्ड डायरेक्शनला, आणि ह्या बॉबचं वेट पण कुठं असणार आहे, डाऊनवर्ड डायरेक्शनला. सो नेट फोर्स टुवर्ड द सेंटर काय झाला, TH प्लस mg, अँड दिस इज रिझल्टंट फोर्स ऑर नेट फोर्स प्रोव्हाइड नेसेसरी सेंट्रिपेटल फोर्स. सो ॲट द हायेस्ट पोझिशन वी कॅन से दॅट TH प्लस mg इज इक्वल टू mv स्क्वेअर अपॉन r. आणि व्हेलॉसिटी कुठली घेणार तुम्ही, VH म्हणजे हायेस्ट पॉईंटची. But velocity at highest position is 0, so this term becomes 0. So we get TH plus mg is equal to 0. That is mg ला तिकडे पाठवा. So we can say that TH is equal to minus mg. This is the tension at highest point in case of mass tied to rod. रॉडच्या केसमध्ये टेन्शन कसं असतं, मायनस mg म्हणजे हा जर प्लस mg असेल तर हा काय असणार, मायनस mg, म्हणजे दिस इज द डायरेक्शन ऑफ टेन्शन. आपण तेच सांगितलं होतं की रॉडच्या केसमध्ये टेन्शन पॉझिटिव्ह, निगेटिव्ह किंवा 0 असू शकतं. मग तुम्हाला समजलं की हायेस्ट पोझिशनला टेन्शन कसं असतं, निगेटिव्ह असतं. का निगेटिव्ह असतं, जरा कॉमन सेन्स आहे, जरा बघा की हायेस्ट पोझिशनला हा रॉड आहे ना, इथं काय बॉब आहे. आता हा बॉब काय करतोय, फोर्स कुठं अप्लाय करतोय, खाली अप्लाय करतोय, म्हणजे रॉडला तो खाली असा ढकलतोय, पुश करतोय. मग रॉड स्वतःला काय करणार, वरच्या डायरेक्शनला पुश करणार. सो दिस इज द डायरेक्शन ऑफ टेन्शन. स्ट्रिंगमध्ये असं होऊ शकत नाही. स्ट्रिंगमध्ये जरी ह्या मासनं ह्या स्ट्रिंगला खाली काय केलं, पुश केलं, तर स्ट्रिंग ह्याला वरती पुश करू शकते का, नाही, कारण स्ट्रिंग काय होते, स्लॅक होते. तर रॉड स्लॅक होतो का, नाही, कारण रॉड हा रिजिड आहे. त्यामुळे हायेस्ट पोझिशनला लक्षात ठेवायचं, रॉडच्या केसमध्ये टेन्शन हे नेहमी कसं असणार आहे, इन अपवर्ड डायरेक्शन, दॅट इज निगेटिव्ह. ओके, सो दिस इज टॉप मोड पोझिशनला आपल्याला काय मिळाली, व्हेलॉसिटी पण मिळाली आणि टेन्शन पण मिळालं. आता आपण कुठे जाऊया, लोअर मोस्ट पोझिशन. ओके, आता लोअर मोस्टला आपण पहिल्यांदा काय फाइंड आउट करूया, तर व्हेलॉसिटी सुद्धा फाइंड आउट करू शकतो किंवा टेन्शन, दोन्ही आपल्याला फाइंड आउट करायचं आहे. त्यासाठी आपण यूज करणार आहे लॉ ऑफ कन्झर्वेशन ऑफ एनर्जी, जो आपण प्रिव्हियस लेक्चरला यूज केला होता. आपण काय सांगू शकतो, अकॉर्डिंग टू लॉ ऑफ कन्झर्वेशन ऑफ एनर्जी, की टोटल एनर्जी ऑलवेज रिमेन्स कॉन्स्टंट. सो हायेस्ट पॉईंट आणि लोवेस्ट पॉईंटला असणारी टोटल एनर्जी कशी असणार आहे, सेम असणार आहे. सो वी कॅन से दॅट टोटल एनर्जी ॲट लोवेस्ट पोझिशन is equal to total energy at highest or topmost position. So what is meant by total energy? Kinetic plus potential, again kinetic plus potential. मग इथं काय असणार आहे, kinetic energy at lowest point plus potential energy at lowest point. आता lowest point ला kinetic energy किती असणार आहे, so we know that half mv square. So v किती असणार आहे, तर VL प्लस पोटेन्शियल एनर्जी किती असणार आहे, 0, बिकॉज दिस इज द रेफरन्स लाईन. इथून आपण हाईट मोजणार ना, मग इथं हाईट किती असेल, 0. सो mgh, h 0, सो पोटेन्शियल एनर्जी 0 इज इक्वल टू टोटल एनर्जी ॲट हायेस्ट पॉईंट, टॉप मोस्ट पॉईंट, दॅट इज कायनेटिक प्लस पोटेन्शियल. मग इथं कायनेटिक किती असेल, हाफ mvh स्क्वेअर, पण vh किती आहे, 0. सो हायेस्टला कायनेटिक एनर्जी किती असणार आहे, 0 प्लस पोटेन्शियल एनर्जी m
जी, एम म्हणजे त्या बॉबचं मास, जी ॲक्सेलरेशन ड्यू टू ग्रॅव्हिटी, एच. आणि एच किती आहे इथून हाईट मोजा. दिस इज आर, दिस इज आर, आर प्लस आर, 2r. सो वी गेट एम जी इंटू 2r. आपल्याला काय पाहिजे, लोवेस्ट पॉईंटची मिनिमम व्हेलॉसिटी. आता ह्या थ्रू आउट इक्वेशनला आपण काय करू, 2 मल्टिप्लाय करू. त्याच्या अगोदर एमला एम कॅन्सल, हे 2 मल्टिप्लाय केलं, 2ला 2 कॅन्सल. सो वी गेट हिअर व्ही एल स्क्वेअर इज इक्वल टू 2 मल्टिप्लाय केलं. सो वी गेट 2 इंटू 2 4, 4rg. सो वी गेट टेक स्क्वेअर रूट व्ही एल मिनिमम इज अंडर रूट 4rg. जसा स्ट्रिंगमध्ये व्ही एल मिनिमम किती आला होता, रूट 5rg, तसं इथे किती असणार आहे, रूट 4rg. म्हणजे आपण काय म्हणू शकतो, हा जो रॉड आहे, हा जो बॉब आहे, त्या लोवेस्ट पोझिशनला बॉबला मिनिमम स्पीड तुम्ही किती द्याल, रूट 5rg, जेणेकरून तो कुठं पोहोचेल, टॉपला. आणि जर टॉपला पोहोचून त्याचं स्पीड 0 झालं तरी सुद्धा चालेल, कारण तो व्हर्टिकल सर्कल कंप्लीट करणार आहे. म्हणजे तुमचं टार्गेट फक्त काय, तुमचा जो रॉडला अटॅच असणारा मास आहे ते टॉपला पोहोचलं पाहिजे. मग टॉपला पोहोचण्यासाठी हिथं स्पीड किती द्यावं लागेल, कमीत कमी रूट 4rg. ओके, स्ट्रिंगच्या केसमध्ये रूट 5rg, रॉडच्या केसमध्ये रूट 4rg. आता काय करूया, लोअर मोस्ट पोझिशनचं काय काढूया, टेन्शन काढूया. तसं इथं काय करावं लागेल बघा. ओके, ह्या बॉबचं वेट म्हणजे फोर्स कुठं असणार आहे, खाली, दॅट इज एम जी. म्हणजे हे मास ह्या रॉडला काय करणार आहे, खाली खेचणार आहे. ओके, खाली खेचणार आहे, त्यामुळे रॉड काय करेल, ह्याला वरती पुल करेल. सो दिस इज द टेन्शन ॲट लोअर मोस्ट पोझिशन. सो वी कॅन से दॅट TL मायनस एम जी, कारण दोन्ही फोर्स कशा आहेत, अपोजिटला. सो सबट्रॅक्ट देम. सो TL मायनस एम जी. सो रिझल्टंट फोर्स इज टुवर्ड्स द सेंटर विच प्रोव्हाइड सेंट्रिपेटल फोर्स. सो इथं रिझल्टंट फोर्स किती आला, TL मायनस एम जी. इथं किती आला होता, TH प्लस एम जी, कारण दोन्ही सेम डायरेक्शनला होते. इथं दोघं कशा आहेत, अपोजिट डायरेक्शनला. सो TL मायनस एम जी, TL मायनस एम जी इज इक्वल टू सेंट्रिपेटल फोर्स MV स्क्वेअर अपॉन आर. आणि व्ही कसं असणार आहे, लोअर मोस्ट पोझिशनचा. ओके, एम जीला तिकडे पाठवा, प्लस होईल. सो वी गेट TL इज इक्वल टू MV स्क्वेअर अपॉन आर प्लस MG. वी नो दॅट व्हॅल्यू ऑफ VL दॅट इज रूट 4rg. रूट 4rgचा स्क्वेअर, स्क्वेअरला स्क्वेअर रूट कॅन्सल. सो वी कॅन से दॅट M इंटू 4rg, VLची व्हॅल्यू पुट केली, अपॉन आर प्लस MG. R and R gets cancelled. So we get 4mg plus mg, that is 5mg. So tension at lowest position 5mg. ओके, मग TL ची व्हॅल्यू किती आली, 5mg, आणि VL किती आला, रूट 4rg. आता काय राहिलं फक्त मिडवे पोझिशन. आता मिडवे पोझिशनचं आपण कॅल्क्युलेशन करूया. त्या अगोदर जे आपण फाइंड आउट केलेलं आहे ते आपण लिहून घेऊ कुठेतरी. ओके, this is the mass tied to string and this is mass tied to a rod. पहिल्यांदा VL मिनिमम किती मिळाला, VL मिनिमम, दिस इज VL मिनिमम रूट 4rg. सेकंड, मिडवेला मिनिमम स्पीड अजून आपण फाइंड आउट नाही केलेलं. आणि हायेस्टला मिनिमम स्पीड किती आहे, हायेस्ट पोझिशनला मिनिमम स्पीड 0. ओके, पुढं टेन्शन ॲट लोअर मोस्ट पोझिशन 5mg. दिस इज 5mg. टेन्शन ॲट मिडवे पोझिशन फाइंड करणार आहे आपण थोड्या वेळात. आणि टेन्शन ॲट हायेस्ट पोझिशन मायनस mg. लास्टली काय असणार आहे तर डिफरन्स. ओके, आता तिसरी पोझिशन कुठली असणार आहे तर मिडवे, किंवा त्याला तुम्ही म्हणता हॉरिझॉन्टल पोझिशन. थर्ड, हॉरिझॉन्टल और मिडवे पोझिशन. दिस इज ओके. ह्या केसमध्ये टेन्शन असं असणार आहे,
along the rod towards the center. This is the mg and this is the speed or velocity of the bob. ओके, आता काय करूया, पहिल्यांदा काय काढूया, VM म्हणजे व्हेलॉसिटी ॲट मिडवे पोझिशन. तर ह्या दोन पोझिशनसाठी काय अप्लाय करूया आपण, लॉ ऑफ कन्झर्वेशन ऑफ एनर्जी, दॅट इज टोटल एनर्जी ॲट मिडवे पोझिशन इज इक्वल टू टोटल एनर्जी ॲट हायेस्ट पोझिशन. टोटल एनर्जी ॲट मिडवे कायनेटिक प्लस पोटेन्शियल. आता इथं कायनेटिक किती असेल, हाफ mv², व्ही किती असणार आहे VM, प्लस पोटेन्शियल एनर्जी mgh आणि एच किती असणार आहे तर आर. सो mgr. टोटल एनर्जी ॲट हायेस्ट पोझिशन, कायनेटिक एनर्जी हाफ mv², पण हायेस्टला व्हेलॉसिटी किती आहे 0. सो कायनेटिक एनर्जी हायेस्ट पोझिशनला 0 प्लस पोटेन्शियल एनर्जी mg इंटू 2r. m अँड m गेट्स कॅन्सल. 2 न मल्टिप्लाय करा, 2 न मल्टिप्लाय केलं 2 and 2 गेट्स कॅन्सल. सो फक्त इथं काय राहणार, VM² प्लस 2 न मल्टिप्लाय करा 2rg इज इक्वल टू, इथं पण 2 न मल्टिप्लाय करा 2 इंटू 2r 4rg. हा 2rg तिकडे गेल्यानंतर काय होणार मायनस. सो 4rg मायनस 2rg. सो वी गेट VM² इज इक्वल टू 2rg. सो वी गेट VM इज √2rg. अशा तऱ्हेनं आपल्याला हॉरिझॉन्टल किंवा मिडवे पोझिशनचं काय मिळालं, बॉबचं काय मिळालं, स्पीड, मिनिमम स्पीड. हे कसलं स्पीड आहे तर मिनिमम, हे लक्षात ठेवायचं. सो व्हेलॉसिटी, मिनिमम व्हेलॉसिटी ॲट मिडवे पोझिशन √2rg. आता फक्त काय राहिले, टेन्शन ॲट मिडवे पोझिशन. त्यासाठी आपण काय करणार आहे, इथं जर तुम्ही विचार केला बॉबचा, तर टुवर्ड द सेंटर एकच फोर्स आहे, कुठला, टेन्शन. आणि जो फोर्स टुवर्ड्स द सेंटर असतो त्याला तुम्ही काय म्हणता, सेंट्रिपेटल फोर्स. सो हिअर ओनली टेन्शन प्रोव्हाइड सेंट्रिपेटल फोर्स. हिअर टेन्शन अँड mg प्रोव्हाइड सेंट्रिपेटल फोर्स. हिअर ऑल्सो टेन्शन अँड mg प्रोव्हाइड सेंट्रिपेटल फोर्स. पण इन केस ऑफ मिडवे पोझिशन ओनली टेन्शन प्रोव्हाइड सेंट्रिपेटल फोर्स. सो वी कॅन से दॅट Tm इज इक्वल टू सेंट्रिपेटल फोर्स, दॅट इज mv² अपॉन r. आणि ते v किती असणार आहे VM. सो Tm इज इक्वल टू m इंटू व्हॉट इज द व्हॅल्यू ऑफ VM, √2rg. √2rgचा स्क्वेअर. सो 2rg अपॉन r, r and r cancel. So we get tension at midway position 2 mg. So put here 2 mg. बघा, अशा तऱ्हेनं तुम्ही काय केलं, मास टाईट टू स्ट्रिंग, मास टाईट टू रॉड, ह्यांचा हा तुमच्या पुढं काय आहे, डिफरन्स आहे. ओके, आता काय करूया आपण, टेन्शन मधला डिफरन्स काढू. रॉडच्या केसमध्ये, स्ट्रिंगच्या केसमध्ये काय केलं होतं, टेन्शन ॲट लोवेस्ट पोझिशनला जास्त होतं आणि टेन्शन ॲट हायेस्ट पोझिशनला कमी होतं. तर इथं काय झालं बघा, 5mg 2mg -mg तेच आहे. टेन्शन ॲट लोवेस्ट पोझिशन इज मॅक्झिमम, टेन्शन ॲट हायेस्ट पोझिशन इज मिनिमम, दॅट इज -mg. आता डिफरन्स काढू, मोठ्या व्हॅल्यूमधून लहान व्हॅल्यू वजा करायची, म्हणजे TL मधून TH मायनस करू. सो डिफरन्स बिटवीन टेन्शन ॲट लोवेस्ट अँड हायेस्ट पोझिशन इज TL मायनस TH. TL मायनस TH 5mg -mg. So minus minus plus, so 5mg plus mg, that is 6mg. नंतर difference between tension at lowest position and midway position, that is TL minus TM. TL minus TM. TL minus TM 5mg minus 2mg, that is 3mg. And lastly, difference between midway position and highest position, that is TM minus TH. TM minus TH. TM minus TH 2mg minus mg, minus plus, so 2mg plus mg 3mg. ओके, आता तुम्ही एक महत्त्वाचं कन्क्लुजन काढाल की स्ट्रिंगच्या केसमधला डिफरन्स आणि रॉडच्या केसमधला टेन्शनचा डिफरन्स, म्हणजे दोन्ही केसमधला टेन्शनचा डिफरन्स हा सेम येतोय. बघा, टेन्शन ॲट लोवेस्ट पोझिशन मायनस टेन्शन ॲट हायेस्ट पोझिशन 6mg, आणि इथं पण तेच आहे. टेन्शन ॲट लोवेस्ट पोझिशन मायनस टेन्शन ॲट मिडवे पोझिशन 3mg, इथं पण तेच आहे. लक्षात येते का? आणि हा जो डिफरन्स आहे टेन्शनचा डिफरन्स, तो व्हेलॉसिटी आणि रॅडियसवर डिपेंड नाही. जरी मी स्पीड वाढवलं, लोवेस्ट पोझिशनला स्पीड जर वाढवलं तर मिडवेचं स्पीड वाढणार, हायेस्ट स्पीड वाढणार, आणि प्रत्येक पॉईंटचं टेन्शन पण काय होणार, वाढणार. म्हणजे आपण काय म्हणू शकतो, TLची व्हॅल्यू वाढणार, TMची व्हॅल्यू वाढणार, THची व्हॅल्यू सुद्धा वाढणार, पण डिफरन्स चेंज होणार नाही. डिफरन्स एवढाच राहणार, 6mg अँड 3mg. समजताय बघा, हे स्ट्रिंगच्या केसमध्ये सुद्धा हे ट्रू होतं.
आणि तुम्ही कंपॅरेटिव्हली तुम्ही लक्षात ठेवू शकता, स्ट्रिंगच्या केसमध्ये मिनिमम व्हेलॉसिटी ॲट लोवेस्ट पोझिशन √5 r g, तर इकडे किती आहे √4 r g. मिडवेला √3 r g, इकडे किती आहे √2 r g. हायेस्टला ओनली √r g, तर इथे किती आहे 0. टेन्शन ॲट लोवेस्ट पोझिशन इन केस ऑफ स्ट्रिंग 6 mg, इकडे किती असणार आहे 5 mg. मिडवेला टेन्शन 3 mg, इकडे किती असणार आहे 2 mg. आणि हायेस्टला टेन्शन किती असणार आहे 0. आणि इकडं हायेस्टला रॉडमध्ये किती असणार आहे -mg. आणि आणखी एक केस, स्ट्रिंगच्या केसमध्ये टेन्शन इज ऑलवेज इक्वल टू अँड ग्रेटर दॅन 0. दॅट इज टेन्शन इज पॉझिटिव्ह ऑर 0. टेन्शन इज पॉझिटिव्ह और टेन्शन इज 0. असं म्हणू शकतो, टेन्शन इज पॉझिटिव्ह और टेन्शन इज 0. दॅट इज टेन्शन इज ऑलवेज इक्वल टू ग्रेटर दॅन 0. ह्या केसमध्ये टेन्शन कसं असणार, रॉडच्या केसमध्ये एक तर पॉझिटिव्ह, एक तर निगेटिव्ह किंवा एक तर 0. हे सगळे डिफरन्स तुम्ही लक्षात ठेवायचे. ओके, दिस इज द मास टाईड टू रॉड. ओके, थँक्यू.